आज या ठिकाणी आम्ही सर्व चिवला बीच व्यावसायिक त्याचप्रमाणे पाण्यात काम करणारे गाईड सगळे एकत्र आलेलो आहेत। गेली सातत्याने 5 वर्ष मालवणमध्ये कॉम्पिटिशन होऊन यामध्ये सगळ्यांचा रेट स्कुबा डायव्हिंगचा जो रेट खाली होतो आहे त्यामध्ये जे अंगमेहनतीचं जे काम आहे गाईडांचं त्यामध्ये सगळं नुकसान होऊन यामध्ये प्रॉफिट पण आम्हाला काही तेवढं जसं पाहिजे तसं काही आम्हाला भेटत नाही आहे आणि फक्त 6 महिन्याचाच व्यवसाय असतो। जो पर्यटक आलेला आहे तो चांगला पैसे घेऊन चांगले त्याला सर्व्हिस हवी असते, पण यामध्ये दलाली होऊन यामध्ये गाईड लोकांना पुरेसे अमाऊंट भेटत नाही आणि सर्व्हिस पण त्यामध्ये व्यवस्थित भेटत नाही। तर आमचा एक विचार होता की आपण एक रेट करायचा या बीचवरती, चांगल्या रेटने काम करायचं आणि कस्टमरांना व्यावसायिकांना पर्यटकांना पण चांगली सर्व्हिस द्यायची, हा आमचा उद्देश आहे। आणि या उद्देशाला साथ धरून आम्ही सर्व चिवला बीचवासी एकत्र झालेलो आहे यासाठी आणि आजपासून 1 तारीखपासून याच्यात चांगल्या रेटने काम करण्याचं आमचं हे आहे मनसुबा आहे। तसंच आज आम्ही एकत्र आलो आहेत, ह्याच्या पुढे दांडी व्यावसायिक पण एकत्र येतील ह्याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे, म्हणून आम्ही सर्वजण एकत्र येऊन काम करण्याचं यामध्ये आमचं हे आहे स्थानिक असल्यामुळे। आज या ठिकाणी चिवला बीचवरती सर्व स्थानिक गाईड आम्ही एकत्र आलेलो आहे। एकत्र येण्याचा उद्देश आमचा एवढाच आहे की आज चिवला बीचवरती पर्यटन चांगल्या प्रकारे पर्यटक या ठिकाणी येतात, परंतु आमचा एक निश्चय ठरला आहे की आम्ही एका रेटने काम करून एक दर निश्चित करून चांगली सर्व्हिस देऊ। त्यामध्ये बेसिक स्कुबा डायव्हिंग असेल, डीप स्कुबा डायव्हिंग असेल, फुल सिलेंडर स्कुबा डायव्हिंग असेल आणि आज आम्ही एकत्र आलो एक दर फलकने काम केलं तर उद्या भविष्यात दांडीवरचे पण एकत्र येतील आणि मालवणमध्ये चांगला दर होऊन कस्टमरांपण ते पण पुढे कन्फ्युजन होणार नाही आणि एका रेटमध्ये सगळं चांगलं काम होऊन मालवणचं पण नाव वर येईल, त्याच्यात कुठे ती मात्र शंका राहणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।